विद्यार्थी मित्रांनो, 12वी जीवशास्त्र विषयातील 11वा चॅप्टर एन्हान्समेंट इन फूड प्रोडक्शन यामधील जो शेवटचा मुद्दा आहे, रोल ऑफ मायक्रोब्स ॲज बायो फर्टिलायझर्स, तर त्याबद्दल आपण थोडं बायो फर्टिलायझर्स यामध्ये बायोस आणि फर्टिलायझर हे असे दोन शब्द आहेत. बायोस मीन्स लाईफ आणि फर्टिलायझर्स म्हणजे आपण ज्यांना खतं म्हणतो. खतांचं काम काय आहे तर मातीचं पोषण मूल्य वाढवायचं आणि पिकांना त्यांच्या वाढीसाठी त्याची मदत होते. तर यामध्ये काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत की जे मातीचं पोषण मूल्य वाढवण्यामध्ये मदत करतात. अशा लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सला मोस्टली दे आर मायक्रोब्स, तर त्यांना आपण बायो फर्टिलायझर्स म्हणतो. फर्टिलायझर्स म्हणजे काय तर दे आर द न्यूट्रिएंट्स विच आर नेसेसरी फॉर द ग्रोथ ऑफ प्लांट्स अँड thus फॉर द प्रोडक्टिव्हिटी ऑफ कल्टिवेटेड प्लांट्स. जे जे वनस्पतीच्या वाढीसाठी आणि त्यामुळे एकूणच उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी गरजेचे असे जे पोषण मूल्य आहेत किंवा पोषक घटक आहेत, तर त्यांना आपण फर्टिलायझर्स असं म्हणतो. यूज ऑफ फर्टिलायझर्स फॉर इन्क्रीजिंग प्रोडक्टिव्हिटी इज वन ऑफ द अस्पेक्ट ऑफ ग्रीन रिव्होल्यूशन. ग्रीन रिव्होल्यूशन बद्दल तुम्ही शिकलेला आहात मागच्या एका मुद्द्यामध्ये. तर त्यामध्ये आपण पाहिलंय की ग्रीन रिव्होल्यूशन म्हणजे हरित क्रांती. तर त्यामध्ये काय झालं की अन्नधान्य उत्पादनामध्ये वाढ झाली. ती वाढ होण्याचं जे कारण आहे, तर त्यामागे हायब्रिड व्हरायटीज ज्या आहेत, राईस, व्हीट अशा जे काही क्रॉप्स आहेत त्यांच्या हायब्रिड व्हरायटीचं कल्टिवेशन सुरू झालं. त्याचबरोबर केमिकल फर्टिलायझर्सचा वापर सुरू झाला. केमिकल पेस्टिसाइड्स वापरणं सुरू झालं आणि त्यांचं प्रमाण वाढल्यामुळे प्रोडक्टिव्हिटी देखील वाढली आणि त्यालाच आपण ग्रीन रिव्होल्यूशन असं म्हणतो. तर त्यामध्ये फर्टिलायझर्सचा वापर हा एक महत्त्वाचा मुद्दा होता की ज्यामुळे ग्रीन रिव्होल्यूशनला चालना मिळाली. फर्टिलायझर्स जे आहेत त्यांचे दोन प्रकार आहेत. दे आर क्लासिफाईड ॲज इनऑर्गॅनिक दॅट इज केमिकल फर्टिलायझर्स अँड ऑर्गॅनिक दॅट इज बायोलॉजिकल फर्टिलायझर्स. म्हणजे रासायनिक खतं आणि जैविक खतं असं असे हे दोन प्रकार आहेत. इन दॅट इनऑर्गॅनिक फर्टिलायझर्स आर सिंथेटिक, जे कृत्रिम आहे, जे कारखान्यांमध्ये तयार केले जातात. वेअर मिनरल सॉल्ट्स ऑफ NPK दॅट इज नायट्रोजन, फॉस्फरस अँड पोटॅशियम आर मिक्स्ड इन डिफायनाईट प्रोपोर्शन. एका विशिष्ट प्रमाणामध्ये ते एकत्र केले जातात अँड देन डस्टेड इन द फील्ड. नंतर ते शेतामध्ये आपण पिकांना देण्यासाठी वापरतो आणि ते मातीमध्ये मिसळल्यानंतर मातीमध्ये त्यांचं जे काही प्रमाण आहे ते वाढतं आणि पिकाचं पोषण होतं. आता हे जे केमिकल फर्टिलायझर्स आहेत, तर त्यांचा बेकायदेशीर वापर किंवा अतिरिक्त वापर जर झाला तर त्याच्यामुळे समस्या निर्माण होतात. नॉन ज्युडिशियस ऑर एक्सेसिव्ह यूज ऑफ सच फर्टिलायझर्स लीड टू पोल्युशन. त्यामुळे प्रदूषणाची समस्या निर्माण होते. मग हे प्रदूषण मातीचं, हवेचं आणि जमिनीतले जे पाण्याचे साठे आहेत, त्यांचं त्या ठिकाणी प्रदूषणाची समस्या निर्माण झालेली बघायला मिळते. Soil become acidic because of excessive use of chemical or inorganic fertilizers. म्हणजे माती जी आहे ती ॲसिडिक त्या ठिकाणी बनते. Then organic fertilizers are biological in origin. ऑर्गॅनिक फर्टिलायझर ते बायोलॉजिकल आहेत, जैविक आहेत. आणि त्यामध्ये फार्म यार्ड मॅन्युअर, FYM, देन कंपोस्ट आणि ग्रीन मॅन्युअर असे 3 प्रकारचे ऑर्गॅनिक फर्टिलायझर्स हे आपल्याला शेतातल्या उपलब्ध जे काही सबस्ट्रेट आहे त्यापासून बनवता येतात. यूज ऑफ दिस फर्टिलायझर्स इन्क्रीज द फर्टिलिटी ऑफ सॉइल. आता हे सुद्धा खतच आहेत. त्यांच्यामधून जे काही जैविक विघटन त्यांचं होतं त्यामधून जे पोषक घटक आहेत ते मातीमध्ये मिसळले जातात आणि ते पिकांच्या वाढीसाठी उपलब्ध होतात. नाउअडेज फॉर बेटर अँड सस्टेनेबल ॲग्रिकल्चरल प्रोडक्शन, म्हणजे चांगलं आणि शाश्वत असं शेतीचं उत्पादन जे आहे ते वाढवण्यासाठी शेतकरी जे आहेत ते बायो फर्टिलायझर्सचा वापर करू लागलेले आहेत. फार्मर्स यूज बायो फर्टिलायझर्स अँड प्रॅक्टिस ऑर्गॅनिक फार्मिंग. सेंद्रिय शेतीकडे शेतकरी वळलेले आहेत. बायो फर्टिलायझर्स आर मोस्टली नायट्रोजन फिक्सिंग लिव्हिंग मायक्रो ऑर्गॅनिझम्स विच एनरिच द न्यूट्रिएंट क्वालिटी ऑफ सॉइल. आता हे जे बायोलॉजिकल फर्टिलायझर्स आणि बायो फर्टिलायझर्स यामध्ये फरक आहे.
बायोलॉजिकल म्हणजे जैविक खतं जे आहेत, तर त्यामध्ये फार्म यार्ड मॅन्युअर येतं, कंपोस्ट येतं, ग्रीन मॅन्युअर येतं आणि बायो फर्टिलायझर जे आहे, दे आर द लिव्हिंग मायक्रो ऑर्गॅनिझम्स अँड दे आर मोस्टली नायट्रोजन फिक्सिंग लिव्हिंग मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे नत्र स्थिरीकरणाची प्रक्रिया घडवून आणतात. आणि जो हवेतला नायट्रोजन आहे, जो हवेमध्ये गॅसियस फॉर्ममध्ये आहे, तर त्याला तो मातीत आल्यानंतर त्याचं कन्व्हर्जन ते करतात, की जेणेकरून तो नायट्रोजन परत हवेत मुक्त होत नाही आणि तो मातीत टिकून राहतो आणि मग पिकांच्या वाढीसाठी त्याची त्या ठिकाणी तो उपलब्ध राहतो मातीमध्ये. तर त्याला बायोफर्टिलायझर म्हणजे असे जे मायक्रोब्स आहेत त्यांना बायोफर्टिलायझर्स म्हटलं जातात. दे इन्क्लूड बॅक्टेरिया, सायनोबॅक्टेरिया आणि फंगाय. हे जे बायोफर्टिलायझर्स आहेत त्यामध्ये बॅक्टेरियाज आहेत, सायनोबॅक्टेरिया म्हणजे ब्ल्यू ग्रीन अल्गी आहेत आणि फंगाय आहेत. Then biofertilizers are commercial preparation of ready to use live bacterial or fungal formulations. म्हणजे जिवंत बॅक्टेरिया किंवा फंगाई जे आहेत तर त्यांचं कमर्शियल प्रिपरेशन जे रेडी टू यूज आहे, म्हणजे लगेच वापरण्यासाठी म्हणून ते उपलब्ध आहे, तर अशा स्वरूपात ते बनवले जातात. Their application to plant, soil and composting pits helps to enrich the soil fertility due to their biological activity. ते जे काही बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटी करतात, मग नायट्रोजन फिक्सेशनचं असेल किंवा डिकम्पोजिशनची प्रोसेस असेल, तर त्यामुळे मातीची सुपीकता ते वाढवतात. यूज ऑफ बायोफर्टिलायझर्स इज कॉस्ट इफेक्टिव्ह अँड इको फ्रेंडली. म्हणजे फार खर्चिक देखील ते नाही आणि इको फ्रेंडली आहेत, म्हणजे पर्यावरणपूरक अशी ती खतं आहेत. दे प्ले अ व्हायटल रोल इन मेंटेनिंग अ लॉंग टर्म सॉइल फर्टिलिटी अँड सस्टेनेबिलिटी. म्हणजे मातीची जी काही सुपीकता आहे दीर्घकाळ टिकून ठेवणं आणि त्यातली शाश्वतता टिकून ठेवणं यामध्ये हे बायो फर्टिलायझर जे आहे ते महत्वाची भूमिका त्यांची त्यामध्ये आहे. त्यांचा उपयोग जो शेतीमध्ये आहे तो फायदेशीर आहे. तर पुढे टाइप्स ऑफ बायो फर्टिलायझर्स, बायो फर्टिलायझरचे प्रकार दिलेले आहेत. ऑन द बेसिस ऑफ नेचर अँड फंक्शन, biofertilizers are divided into 5 different groups. त्यांचं स्वरूप आणि त्यांचं कार्य यानुसार 5 गट त्यांचे केलेले आहेत. पहिला जो गट आहे नायट्रोजन फिक्सिंग बायोफर्टिलायझर्स, जे नत्र स्थिरीकरणाची प्रक्रिया करतात. त्यानंतर फॉस्फेट सोल्युबलायझिंग बायोफर्टिलायझर्स, देन कंपोस्ट मेकिंग बायोफर्टिलायझर्स. फोर्थ वन इज सायनोबॅक्टेरिया ॲज अ बायोफर्टिलायझर अँड फंगल बायोफर्टिलायझर्स. असे 5 गट त्यांचं स्वरूप आणि त्यांचं कार्य यानुसार त्या ठिकाणी केले. इन दॅट फर्स्ट वन इज नायट्रोजन फिक्सिंग बायोफर्टिलायझर्स, म्हणजे जे नत्र स्थिरीकरणाची प्रक्रिया करतात. असे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांना नायट्रोजन फिक्सिंग बायोफर्टिलायझर्स असं म्हटलं जातं. द नायट्रोजन फिक्सिंग मायक्रो ऑर्गॅनिझम्स विच कन्व्हर्ट ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन इंटू नायट्रोजनस कंपाऊंड्स लाईक नायट्राइट्स, नायट्रेट्स व्हाया अमोनिया. म्हणजे जो हवेतला नायट्रोजन आहे गॅसियस फॉर्म मधला, तो ज्यावेळेला पावसाळ्याच्या दिवसांमध्ये विजा चमकतात, वेगाचे वारे वाहू लागतात, वादळ येतात, तर त्यावेळेला तो हवेतला नायट्रोजन त्याचं रूपांतरण त्या ठिकाणी होतं, पाण्याबरोबर तो मिसळला जातो आणि तो मातीमध्ये येतो ऍसिड फॉर्ममध्ये. त्या त्या ठिकाणी त्याचं कन्व्हर्जन केलं जातं अमोनियामध्ये, नंतर नायट्राइट्स, नंतर नायट्रेट्समध्ये. तर असं ह्या फॉर्ममध्ये तो ज्यावेळेला कन्व्हर्ट होतो त्यावेळेला तो मातीमधून परत हवेमध्ये मुक्त होत नाही, म्हणजे तो मातीत स्थिरावतो आणि म्हणून ती जी प्रक्रिया आहे त्याला नत्र स्थिरीकरण असं आपण म्हणतो आणि इंग्रजीमध्ये त्याला नायट्रोजन फिक्सेशन म्हटलं जातं. तर असे नायट्रोजन फिक्सेशन करणारे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांना नायट्रोजन फिक्सिंग बायोफर्टिलायझर्स म्हटलं जातं. दे आर ऑल्सो कॉल्ड एज डियाझोट्रॉप्स. नायट्रोजन फिक्सिंग बायोफर्टिलायझर जे आहेत त्यांना डियाझोट्रॉप्स असं देखील म्हटलं जातं. आणि त्यांचे 2 प्रकार आहेत. देअर ऑफ 2 टाइप्स. फर्स्ट वन इज सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सिंग मायक्रो ऑर्गॅनिझम. सिम्बायोटिक. सिम्बायोटिक याचा अर्थ काय? तर सहजीवन दाखवणारे. म्हणजे असे ऑर्गॅनिझम्स की जे दुसऱ्या इतर ऑर्गॅनिझम्स बरोबर एकत्र त्या ठिकाणी राहतात आणि एकमेकाला पूरक असं जीवन जगतात. तर त्यामध्ये द वेल नोन एक्झाम्पल ऑफ सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सिंग मायक्रो ऑर्गॅनिझम इज रायझोबियम.
रायझोबियम शोज सिम्बायोटिक असोसिएशन विथ रूट्स ऑफ लेग्युम्स. लेग्युम्स जे आहेत, शेंगवर्गीय वनस्पती जे आहेत, त्यांच्या मुळांमध्ये हे रायझोबियम इन्फेक्शन घडून आणतात आणि त्या मुळांमध्ये कॉर्टेक्स रिजनमधल्या सेलमध्ये ते त्या ठिकाणी आढळतात. तर तिथे ज्यावेळेला ते इन्फेक्शन घडून आणतात, तिथे कॉर्टिकल सेल्स ज्या इन्फेक्ट होतात, तर त्यांच्यामध्ये रॅपिड मल्टिप्लिकेशन होतं आणि गाठी तयार होतात. तर त्या मुळांवर आपल्याला गुलाबी रंगाच्या अशा गाठी दिसतात. तर त्या गाठींमध्ये रायझोबियम राहतात. आता रायझोबियम हा बॅक्टेरिया आहे, सॉइल बॅक्टेरिया आहे, प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम आहे, युनिसेल्युलर आहे आणि हे एका मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम बरोबर एकत्र राहतात. तर त्या वनस्पतींच्या मुळांमध्ये ते राहतात. तिथे ते राहत असताना ते त्या वनस्पतीला कुठलाही अपाय पोहोचवत नाही. तर उलट त्याचा फायदा करून देतात. तर काय फायदा करतात? तर ड्युरिंग देअर नॉर्मल मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटीज दे कन्वर्ट द नायट्रोजन इंटू नायट्राइट्स और नायट्रेट्स. जो अमोनिया व्हाया अमोनिया हे कन्व्हर्जन त्या ठिकाणी घडून आणलं जातं. तर त्यामुळे हे रायझोबियम बॅक्टेरिया एक प्रकारे त्या वनस्पतीला फायदा करून देतात आणि त्याच्या बदल्यात त्यांना त्या ठिकाणी निवारा मिळतो आणि म्हणजे एकमेकाला पूरक असं जीवन ते जगतात. त्यानंतर आणखी एक्झाम्पल जे आहे ते अॅनाबेना आणि फ्रँकिया हे दुसरे एक्झाम्पल्स आहेत सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सिंग मायक्रो ऑर्गॅनिझम्सचे. These are always associated generally with underground parts, that is roots of higher plants. हे जे काही सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सिंग मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, तर ते जनरली हायर प्लांट्स जे आहेत त्यांचे अंडरग्राउंड पार्ट्स आणि त्यामध्ये स्पेशली रूट्समध्ये त्या ठिकाणी हे आढळतात किंवा त्या मुळांच्या भोवती किंवा मुळांमध्ये ते आढळतात. Then second type is free living or non-symbiotic nitrogen fixing microorganisms. म्हणजे असे मायक्रो ऑर्गॅनिझम्स की जे नायट्रोजन फिक्सेशनचं काम करतात, परंतु ते फ्री लिव्हिंग आहेत. दे डू नॉट शो एनी सिम्बायोटिक असोसिएशन विथ एनी काइंड ऑफ अदर ऑर्गॅनिझम. तर दुसऱ्या कुठल्याही ऑर्गॅन बरोबर ते सिम्बायोसिस दाखवत नाहीत. द एक्झाम्पल्स आर अझोटोबॅक्टर, नॉस्टॉक, क्लॉस्ट्रिडियम, बेजरिंकिया अँड Klebsiella are the examples of non-symbiotic or free-living nitrogen-fixing microorganisms. तर हे उदाहरणं जे आहेत ते लक्षात ठेवा. मल्टिपल चॉईस क्वेश्चन साठी म्हणून ते विचारले जाऊ शकतात. Then second type is phosphate solubilizing biofertilizers. So these are the bacterial species which solubilize the insoluble inorganic phosphate compound such as rock phosphate. हे फॉस्फेट सायकलमध्ये आपण बघतो की फॉस्फेट जो आहे तो म्हणजे रॉक्सच्या फॉर्ममध्ये वगैरे जो आढळतो, जो सोल्युबल फॉर्ममध्ये नाहीये, तर त्याचं सोल्युबल फॉर्ममध्ये कन्व्हर्जन करण्याचं काम हे बायोफर्टिलायझर्स करतात. म्हणून त्यांना फॉस्फेट सोल्युबलायझिंग बायोफर्टिलायझर्स असं म्हटलं जातं. आता त्यामध्ये एक्झाम्पल जे आहे ते Pseudomonas striata, then Bacillus polymixa, Agrobacterium species, Micrococcus species, Aspergillus species. These are the examples of phosphate solubilizing biofertilizers. म्हणजे हे जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, तर ते फॉस्फेट जो इनसोल्युबल फॉर्म मध्ये असतो त्याला सोल्युबल फॉर्म मध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम करतात. Then next is compost making biofertilizers. जे कंपोस्टिंगची जी प्रोसेस आहे त्यामध्ये मदत करणारे. कंपोस्टिंग इज अ नॅचरल प्रोसेस दॅट टर्न्स ऑर्गॅनिक मटेरियल इंटू डार्क रिच सबस्टन्सेस कॉल्ड कंपोस्ट ऑर ह्युमस. म्हणजे पार्शियली डायजेस्टेड जे काही सबस्ट्रेट आहे ज्याला आपण ह्युमस म्हणतो किंवा ज्याचा रंग असा डार्क ब्राउनिश कलरचा त्या ठिकाणी झालेला असतो, असा अर्धवट कुजलेलं जे काही ॲग्रिकल्चरल वेस्ट आपण म्हणूया किंवा जे झाडांची पानं असतील, काड्या वगैरे कचरा असेल, तर त्याचं अर्धवट विघटन झालेलं आहे असा डार्क कलरमध्ये आणि ज्यामध्ये भरपूर न्यूट्रिएंट्स आहेत, असं जे काही आहे त्याला आपण कंपोस्ट असं म्हणतो किंवा ह्युमस म्हणतो. The composting process is dependent on microorganisms to break down organic matter into compost. तर मोस्टली जे
डिकम्पोजर्स आहेत, तर ते हे काम करतात. मग त्यामध्ये काही बॅक्टेरिया आहेत, फंगस आहेत. So they bring about decomposition. That is, they partially digest that the organic matter uh, which is present in the uh, dead remains of the plants आणि किंवा animals. तर त्यामध्ये त्याचं पार्शल डायजेशन झाल्यामुळे जो शिल्लक राहिलेला पार्ट आहे, तर त्याचा कंपोस्ट म्हणून आपण वापर करतो. तर इट इज रिच इन न्यूट्रिएंट्स. There are many types of microorganisms found in active compost, such as bacteria, fungi, actinobacteria, that protozoa and rotifers. असे वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आपल्याला एखाद्या कंपोस्टचं जर अनालिसिस केलं त्यामध्ये आढळतात. आणि ते ऍक्टिव्हली त्या ठिकाणी त्यांची प्रोसेस जी आहे डिकम्पोजिशनची ती करताना आढळतात. अं, तर हे काही एक्झाम्पल्स बायोफर्टिलायझर्सचे आहेत की जे then cyanobacteria as biofertilizer. Many cyanobacteria are aquatic and terrestrial, or free living, or symbiotic. Also, they are aerobic, photosynthetic, nitrogen fixing, heterocystous or non-heterocystous forms. असे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये हे सायनोबॅक्टेरिया जे आहेत ते आढळतात. दे आर ऑल्सो कॉल्ड ब्ल्यू ग्रीन अल्गीज. त्यांना ब्ल्यू ग्रीन अल्गी असं देखील म्हटलं जातं. The examples of cyanobacteria are Anabaena, nostoc, uh, Lectonema, and Oscillatoria. These are some examples of cyanobacteria which can be used as biofertilizers. Anabaena, nostoc, and Tolipothrix are associated with lichens, while Anabaena is associated with plant like Azolla and Cycas. नास्टॉक अँड टॉलिपोथ्रिक्स आर असोसिएटेड विथ लायकेन्स. हे लायकेन बरोबर त्या ठिकाणी आढळतात. आणि अॅनाबेना इज असोसिएटेड विथ प्लांट लाईक अझोला अँड सायकस. तर अझोला इज ॲक्वेटिक टेरिडोफाईट. हे पाण्यामध्ये आढळणारा हे टेरिडोफाईटाचा मेंबर आहे. अँड सायकस इज अ मेंबर ऑफ जिम्नोस्पर्म्स. तर हे जे सायनोबॅक्टेरिया आहेत ते थोडक्यात सिम्बायोटिक असोसिएशन त्या ठिकाणी पुढे ॲडिशनल जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, डू यू नो म्हटलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे का? क्लासिफिकेशन ऑफ बायोफर्टिलायझर्स. बायोफर्टिलायझरचं क्लासिफिकेशन ऑन द बेसिस ऑफ नेचर ऑर ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझम्स. ते जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांचं स्वरूप कसं आहे किंवा त्यांचा गट कोणता आहे, तर त्यानुसार बायोफर्टिलायझर्स जे आहेत दे आर क्लासिफाईड ॲज बॅक्टेरियल फर्टिलायझर्स अँड फंगल फर्टिलायझर्स. म्हणजे जर ते बॅक्टेरिया असतील तर त्यांना बॅक्टेरियल फर्टिलायझर्स म्हणतात, आणि फंगल असतील तर फंगल फर्टिलायझर्स म्हटलं जातं. तर बॅक्टेरियल फर्टिलायझर्स इन्क्लूड यू बॅक्टेरिया अँड सायनोबॅक्टेरिया. बॅक्टेरियल फर्टिलायझर्स जे आहेत त्यामध्ये दोन प्रकारचे बॅक्टेरिया ते आहेत. यू बॅक्टेरिया ऑर दे आर ऑल्सो कॉल्ड ट्रू बॅक्टेरिया अँड सायनोबॅक्टेरिया. ऑन द बेसिस ऑफ फंक्शन, त्यांचं कार्य कसं आहे त्यानुसार बॅक्टेरियल फर्टिलायझर जे आहेत दे आर फर्दर ग्रुप ॲज नायट्रोजन फिक्सिंग biofertilizers, phosphate solubilizing biofertilizers, and compost making biofertilizers. तर या प्रकारे त्यांचं क्लासिफिकेशन त्यांच्या कार्यानुसार केलं जातं. देन सायनोबॅक्टेरियल बायोफर्टिलायझर्स ऑन द बेसिस ऑफ फंक्शन, त्या नायट्रोजन फिक्सिंग टाईप. त्यांचं कार्य जे आहे ते नायट्रोजन फिक्सेशन करतात म्हणून ते नायट्रोजन फिक्सिंग टाईप आहे. देन फंगल बायोफर्टिलायझर्स इन्क्लूड मायकोरायझल फंगाय. त्यामध्ये मायकोरायझल फंगाय त्यांना म्हटलं जातं मायकोरायझा. याचे पुन्हा दोन प्रकार आहेत. ऑन द बेसिस ऑफ फंक्शन ते एखाद्या हायर प्लांटच्या मोस्टली आपण मगाशी पाहिलं की जे हायर प्लांटचे जे अंडरग्राऊंड पार्ट्स आहेत त्यांच्याबरोबर हे मायक्रो ऑर्गॅनिम्स असोसिएट असतात. तर त्यामध्ये फंगल बायोफर्टिलायझर जे आहेत तर ते समजा सायकस आहे तर सायकस बरोबर त्या ठिकाणी दिसतात. त्यांचे कोरोलाइड रूट्स जे आहेत त्यांच्याबरोबर ते त्या ठिकाणी आढळतात. तर हायर प्लांटच्या मुळांच्या भोवती किंवा मुळांच्या मध्ये आतमध्ये इन्फेक्शन घडून आणून आतमध्ये आढळणं, असे दोन प्रकार त्या ठिकाणी ऑन द बेसिस ऑफ फंक्शन दे आर क्लासिफाईड ॲज एक्टोमायकोरायझा, जे मुळांच्या बाहेरून आढळतात. एक जाळीदार रचना ते बाहेरून तयार करतात. अँड सेकंड वन इज एंडोमायकोरायझा. एंडो मीन्स विदिन. तर मुळांच्या मध्ये ते इन्फेक्शन घडून आणून आतमध्ये ते आढळतात. तर
देन फंगल बायोफर्टिलायझर्स, बुरशी ज्या आहेत त्या बायोफर्टिलायझर म्हणून काही काम करतात. तर मायकोरायझा इज अ फंगस. मायकोरायझा हे फंगस आहे. It forms symbiotic association with the underground parts like rhizomes and root of higher plants occurring in thick humid forests. हे जिथे दाट असं जंगल आहे, ह्युमिडिटी त्यामध्ये जास्त आहे तिथल्या वातावरणामध्ये, तर अशा जंगलामध्ये आढळणारे जे काही हायर प्लांट्स आहेत, तर त्यांचे जे रायझोम म्हणजे अंडरग्राऊंड स्टेम असेल किंवा रूट्स असतील हायर प्लांटचे, तर त्यांच्याबरोबर हे जे मायक्रोरायझा आहेत म्हणजे फंगस जे आहे ते आढळतात. म्हणजे ते आयदर त्याच्या बाहेरून त्या ठिकाणी आढळतं, मुळांच्या बाहेरून, किंवा मुळांमध्ये इन्फेक्शन घडून आणतं. These are discovered by Frank in 1885. There are two types of mycorrhiza, ectomycorrhiza and हे दोन प्रकार आहेत. In that first one is ectomycorrhiza, or it is also called as ectomycorrhizae. They have well developed mycelium. त्यांचं मायसिलियम आता मागच्या वर्षी फंगस, त्याच्या फंगल जे काही प्लांट बॉडी आहे ते कशी असते ते तुम्ही शिकलात. तर थ्रेड लाईक स्ट्रक्चर्स असतात, त्याला मायसिलियम म्हटलं जातं. त्यांचं जाळीदार अशी रचना तयार झालेली असते. अँड अ सिंगल थ्रेड इज कॉल्ड एज हायफी. तर दे हॅव वेल डेव्हलप मायसिलियम दॅट फॉर्म्स मॅन्टल ऑन द आउटसाइड ऑफ द रूट्स. म्हणजे मुळांच्या बाहेरच्या बाजूने एक जाळीदार रचना ते फॉर्म करतात, त्याला मॅन्टल असं म्हटलं जातं. This increase absorptive surface area of roots and accelerates uptake of water and nutrients. म्हणजे हे मॅन्टल काय काम करतात, ते मुळांच्या बाहेरून पृष्ठभागावर ते एक जाळीदार रचना याची तयार होते. तर त्याच्यामुळे मुळांच्या भोवती असणाऱ्या मातीमधून जे काही पाण्याचं आणि इतर न्यूट्रिएंट्स जे आहेत त्यांचं ॲब्सॉर्प्शन मुळां थ्रू होतं, तर ते वाढवण्यामध्ये हे मदत करतात. बिकॉज दे इन्क्रीज द सरफेस एरिया ऑफ ॲब्सॉर्प्शन and they accelerate the uptake of water and nutrients, especially the nutrients like nitrogen, phosphorus, calcium, and potassium. Due to this, the plant vigor, growth, and yield increases. आता जर न्यूट्रिएंट अपटेक मातीमधून वाढलं, मुळांकडून ते ॲब्सॉर्प्शनची प्रोसेस वाढते, कारण हे फंगस बाहेरच्या बाजूने वाढलेलं आहे. इट हेल्प्स इन एक्सेलरेशन ऑफ अपटेक ऑफ वॉटर अँड न्यूट्रिएंट्स. त्यामुळे त्या वनस्पतींची वाढ चांगली होते, उत्पादनात वाढ होते आणि ते जोमाने वाढतात. विगर याचा अर्थ जोम, तर जोमाने ते वनस्पती वाढताना दिसतात. सम हायफी ऑफ मायकोरायझल फंगस पेनिट्रेट्स इनटू द रूट्स. काही हायफी जे आहेत ते मुळांमध्ये आतमध्ये जातात and forms hurting net in the intercellular spaces of root cortex. एक जाळीदार रचना कॉर्टेक्स जो आहे मुळाच्या बाहेरचं, जे काही आपण जर ट्रान्सफर सेक्शन पाहिला, मुळांच्या सर्वात बाहेरची जी काही त्वचा आहे त्याला आपण एपिबेमा किंवा एपिडर्मिस म्हणतो. तर त्याच्या आतमध्ये जो काही पेशींचे अनेक थर असतात, तर तो जो मधला रिजन आहे त्याला कॉर्टेक्स म्हटलं जातं. रिजन बिटवीन एपिडर्मिस अँड एंडोडर्मिस, दॅट इज कॉर्टेक्स, विच इज मेनी लेअर थिक. त्या कॉर्टेक्स मध्ये त्या ठिकाणी एक जाळीदार रचना त्या ठिकाणी हे फॉर्म करतात. तर त्याला बघा ह्या ठिकाणी फोटोग्राफ जो दिसतोय त्यामध्ये हे एक्टोमायकोरायझा दिसतंय बाहेरच्या बाजूने वाढ. देन नेक्स्ट इज एंडोमायकोरायझा or endomycorrhizae, which occurs within the roots of higher plants. They grow in between and within the cortical cells of roots. Okay. कॉर्टिकल सेल्स जे आहेत लुजली अरेंज असतात, त्यांच्यामध्ये इंटरसेल्युलर स्पेसेस आढळतात. तर त्या इंटरसेल्युलर स्पेसेसमध्ये म्हणजे कॉर्टिकल सेल्सच्या मधल्या स्पेसेसमध्ये किंवा कॉर्टिकल सेल्समध्ये इन्फेक्शन झालेलं आपल्याला बघायला मिळतं आणि तिथे हे ग्रो होताना दिसतात. फंगल हायफी पेनिट्रेट्स द सेल्स अँड फॉर्म फाईनली ब्रांच्ड आर्बस्कल्स. म्हणजे हे जे काही हायफी आहेत, जे काही बुरशीचे जे काही धागे आहेत, तर ते त्या कॉर्टिकल सेल्समध्ये पेनिट्रेट होतात. दे एंटर फोर्सफुली इनसाइड द कॉर्टिकल सेल्स अँड फॉर्म फाईनली ब्रांच्ड आर्बस्कल्स. छोट्या छोट्या फांद्या त्या ठिकाणी तयार होतात आणि आतल्या बाजूने ते तयार झालेले दिसतात. अँड फॉर्म्स व्हेसिकल
मोस्टली इन द इंटरसेल्युलर स्पेसेस कॉर्टिकल सेल्स आणि इंटरसेल्युलर स्पेसेस मध्ये व्हेसिकल्स फॉर्म करतात. Hence they are called vesiculo-arbuscular mycorrhizae, or in short they are called VAM. Vesicle याचा अर्थ ब्लॅडर लाईक स्ट्रक्चर अँड arbuscles means branched finger like hyphae. तर म्हणून त्यांना व्हेसिक्युलो आर्बस्क्युलर मायकोरायझी असं म्हटलं जातं. नावडेज दे आर क्लासिफाईड ॲज एएम फंगाय. त्यांना एएम फंगाय म्हणून त्या ठिकाणी क्लासिफाय केलं जातं. द प्लांट्स विथ व्हॅम ग्रो लक्झरियंटली इन लेस इरिगेटेड लँड्स. म्हणजे जे प्लांट्स जिथं पाण्याची कमतरता कमी आढळून येते, म्हणजे तिथं माती जी आहे तिला पुरेसं त्या ठिकाणी पाणी देता येत नाहीये, तर अशा ठिकाणी जे प्लांट्स उगवतात, जर त्या ठिकाणी जर हे फंगस त्यांच्या मुळांच्या भोवती असेल, तर हे वनस्पती ज्या आहेत त्या तिथे अगदी व्यवस्थितपणे वाढताना आपल्याला बघायला मिळू शकतात. त्याचं कारण की हे फंगस त्याच्या भोवती त्या ठिकाणी त्या मुळांच्या भोवती आढळतं. The association of VAM with crop plants helps in conversion of less productive field into more productive field. म्हणजे ज्या ठिकाणी मातीमध्ये म्हणजे ज्या प्लांटच्या भोवती मुळांच्या भोवती किंवा मुळांमध्ये इन्फेक्शन घडून हे एंडोमायकोरायझी त्या ठिकाणी आढळतात, तर अशा मातीची सुपीकता त्या ठिकाणी वाढते आणि तिथले प्रॉडक्टिव्हिटी त्या ठिकाणी वाढलेली दिसते प्लांटची. बघा, इथे एक ट्रान्सफर सेक्शन दाखवलेला आहे. इथे सर्वात बाहेरचा हा पेशींचा थर आहे बघा. म्हणजे एपिडर्मिस किंवा आपण त्याला एपिब्लेमा लेयर म्हणू शकतो. इथे रूट हेअर सेल दाखवलेली दिसते. तर आणि हे बाहेरून काही हायफी जे आहेत ते मध्ये पेनिट्रेट झालेले दिसतात. These hyphae are penetrate inside the cortical cells and they form finger-like structures or thread-like structures, and uh, also they form vesicles. बघा इथे हे व्हेसिकल दिसतंय आणि हे जे ब्रांचिंग स्ट्रक्चर दिसतंय त्यांच्या टोकाला त्या सेलमध्ये, तर दॅट इज आर्बस्कल्स. तर वेसिक्युलो आर्बस्क्युलर मायकोरायझी असं त्याला त्यामुळे म्हटलं जातं. ओके. The next benefits of mycorrhizae. Mycorrhizae फायदे काय आहेत? तर फर्स्ट बेनिफिट इज सिलेक्टिव्ह ऍब्सॉर्प्शन ऑफ फॉस्फरस, झिंक, कॉपर, कॅल्शियम, नायट्रोजन, मॅंगनीज, बोरॉन अँड आयर्न. तर मायक्रोरायझीच्या मदतीने हे सिलेक्टिव्ह ऍब्सॉर्प्शन त्या ठिकाणी प्लांट्सला करता येऊ शकतं. Then second benefit is mycorrhizae enhance water uptake because they increase the surface area of absorption. Hence, they also help in water uptake. Then they induce growth by secreting hormones. म्हणजे वाढीला चालना देण्याचं काम ते करतात. आणि त्यासाठी काही हार्मोन्सचं सिक्रिशन त्या ठिकाणी हे मायकोरायझी म्हणजे हे जे फंगस आहे त्यांच्याकडून केलं जातं. देन mycorrhizae offers protection to host plant from other microbes by secreting antibiotics. हे जे फंगस आहेत ते ज्या प्लांटच्या रूट्सला इन्फेक्ट करतात, आयदर त्यांच्या बाहेरून असतात किंवा आतून असतात. आपण एकूण मायकोरायझीचे बेनिफिट्स बघतोय. एक्टोमायकोरायझा असेल किंवा एंडोमायकोरायझा. तर ज्यावेळेला असे फंगस एखाद्या प्लांटच्या रूट्सशी असोसिएट झालेले दिसतात, तर तिथे काही इतर जे पॅथोजेनिक मायक्रोब्स आहेत, तर त्यांच्यापासून हे त्या प्लांटचं संरक्षण करतात. त्यासाठी ते काही अँटीबायोटिक्सचं सिक्रिशन त्या ठिकाणी करतात, की ज्याच्यामुळे इतर मायक्रोब्सचं इन्फेक्शन त्या प्लांटला होत नाही आणि त्याचं हे काही फायदे त्याचे आहेत. त्यानंतर पुढे डू यू नो मध्ये काही माहिती दिलेली आहे बघा. नाउअडेज मायकोरायझा आर क्लासिफाईड इंटू 8 डिफरंट टाइप्स. 8 प्रकार त्या ठिकाणी केलेले आहेत. फर्स्ट वन इज एक्टोमायकोरायझा, सेकंड इज एंडोमायकोरायझे, देन ectoendomycorrhizae, then orchidaceous mycorrhizae, ericoid mycorrhizae, then arbitoid mycorrhizae, monotrapoid mycorrhizae and ophioglossोid mycorrhizae. असे 8 प्रकार त्या ठिकाणी आज माहितीत आहे.
त्यानंतर पुढे बायोफर्टिलायझर मायक्रो ऑर्गॅनिझम्स. बायोफर्टिलायझर मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे आहेत त्यांची माहिती थोडक्यात दिली आहे. त्यामध्ये पहिलं रायझोबियम ची माहिती दिलेली आहे. तर मागे मी सांगितलं की रायझोबियम बॅक्टेरिया जे आहेत ते मुळांना इन्फेक्ट करतात आणि तिथे मुळांवर अशा गाठी तयार झालेल्या दिसतात. बघा इथे ह्या गाठी दिसत आहेत. ह्या फोटोग्राफमध्ये तुम्हाला गाठी बघायला मिळतील. तर त्या गाठींमध्ये हे रायझोबियम बॅक्टेरिया जे आहेत ते आढळतात. रायझोबियम आर रॉड शेप्ड बॅसिलस टाईप त्यांना आपण म्हणतो. दे आर मोटाईल एरोबिक ग्रॅम निगेटिव्ह बॅक्टेरिया. दे आर नॉन स्पोर फॉर्मिंग. त्यांच्यात स्पोर तयार होत नाहीत. त्या नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया आहेत ते. अँड दे कंटेन नॉड जीन्स अँड निफ जीन्स. त्यांच्यामध्ये दोन प्रकारचे जीन्स आहेत. म्हणजे त्या जे बॅक्टेरियल सेल्स आहेत त्यांचा जो काही डीएनए आहे त्या डीएनए मध्ये दोन जीन्स आहेत, नॉड जीन अँड निफ जीन. नॉड जीन इज रिस्पॉन्सिबल फॉर फॉर्मेशन ऑफ नोड्युल्स. म्हणजे ज्या मुळांवर गाठी तयार होतात त्या गाठी तयार होण्यासाठी कारणीभूत हा नॉड जीन आहे. आणि निफ जीन जो आहे इट इज नायट्रोजन फिक्सिंग जीन. म्हणजे नायट्रोजन फिक्सेशनसाठी जे नायट्रोजनेज एन्झाईमची गरज आहे तर त्याचं सिंथेसिस करण्याची माहिती त्या जीनकडे आहे. म्हणून त्याला निफ जीन, नायट्रोजन फिक्सिंग जीन असं म्हटलं जातं. दे फॉर्म सिम्बायोटिक असोसिएशन विथ रूट्स ऑफ लेग्युमिनस प्लांट्स. जे शेंगवर्गीय वनस्पती त्यांच्या मुळांमध्ये ते रायझोबियम त्या ठिकाणी इन्फेक्शन घडून आणतात आणि ते कॉर्टिकल रिजनमध्ये जाऊन तिथे राहतात, कॉर्टिकल सेल्समध्ये. आणि त्या ज्या सेल्स इन्फेक्ट झालेल्या आहेत त्या रॅपिडली मल्टिप्लाय होतात आणि त्या मुळांवर गाठी तयार झालेल्या बघायला मिळतात. They bring about nodule formation on the roots and multiplying inside the nodule. त्या गाठी ज्या तयार करतात त्या गाठींमध्ये त्यातल्या सेल्समध्ये हे बॅक्टेरिया जे आहेत ते आढळतात. दे फिक्स ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन इन टू ऑर्गॅनिक फॉर्म्स. जे नायट्रोजनस कंपाऊंड जे आहेत, नायट्राइट्स, नायट्रेट्स किंवा अमोनिया या स्वरूपामध्ये तर ॲटमॉस्फेरिक नायट्रोजनचं कन्व्हर्जन ते करतात. Then examples of rhizobium are Rhizobium leguminosarum. It is a species which is specific to pea. म्हणजे वटाणा जो आहे त्याच्याशी त्या वटाण्याच्या मुळांमध्ये हे रायझोबियम लेग्युमिनॉर मिनोझॅरम हे जे काही स्पेसीज आहे सॉरी तर ती त्या ठिकाणी आढळते. आणि रायझोबियम फॅसिओला आहे. इट इन्फेक्ट्स द रूट्स ऑफ बीन्स. तर हे एक्झाम्पल्स. त्यानंतर पुढे अझोटोबॅक्टर एक त्या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे. तर इट इज इम्पॉर्टंट ॲज वेल नॉन फ्री लिव्हिंग नायट्रोजन फिक्सिंग एरोबिक नॉन फोटोसिंथेटिक अँड नॉन नोड्युल फॉर्मिंग बॅक्टेरियम. तर हेही बॅक्टेरिया आहेत पण ते फ्री लिव्हिंग आहेत. बट दे फिक्स द ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन. म्हणजे फ्री लिव्हिंग नायट्रोजन फिक्सिंग एरोबिक. एरोबिक का तर दे शो एरोबिक रेस्पिरेशन अँड दे आर नॉन फोटोसिंथेटिक. फोटोसिंथेसिस ते करत नाहीत. अँड नॉन नोड्युल फॉर्मिंग. जसं रायझोबियम नोड्युल फॉर्मेशन घडून आणतात रूट्समध्ये तसं हे नोड्युल फॉर्मेशन घडून आणत नाही, परंतु नायट्रोजन फिक्सिंग मात्र करतात. म्हणजे ते मातीमध्ये स्वतंत्र राहतात. ते कुठल्याही इतर ऑर्गॅन बरोबर किंवा कुठल्याही प्लांटच्या मुळांमध्ये ते इन्फेक्शन घडून आणत नाही. दे आर intimately associated with roots of grasses and certain plants. काही ग्रासेस आणि काही प्लांट्सशी ते त्याच्या मुळांशी ते असोसिएट असलेले दिसतात. इट इज युज्ड ॲज अ बायोफर्टिलायझर फॉर ऑल नॉन लेग्युमिनस प्लांट्स, एस्पेशली राईस, कॉटन, व्हेजिटेबल्स एक्सेट्रा. म्हणजे लेग्युम्स वगळता बाकी सगळे जे प्लांट्स आहेत, मग त्यामध्ये राईस असेल, कॉटन असेल, व्हेजिटेबल्स असेल, तर त्यांच्यासाठी हे बायोफर्टिलायझर म्हणून वापरले जातात. देन नेक्स्ट इज अझोस्पायरिलम. आता हे जे शेजारी फोटोग्राफ दिसत आहेत तर ते प्रॉडक्ट्स आहेत की जे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्या मायक्रो ऑर्गॅनिमच्या नावानेच त्या ठिकाणी ते अवेलेबल असलेले दिसतात. तर अझोस्पायरिलम इज ऑल्सो फ्री लिव्हिंग एरोबिक नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरियम विच इज असोसिएटेड विथ द रूट्स ऑफ कॉर्न, व्हीट अँड ज्वार. इट इज अ फ्री लिव्हिंग बट
इट इज ऑल्सो असोसिएटेड विथ रूट्स ऑफ कॉर्न. मेज असेल, बीट असेल, ज्वार यांच्या मुळांच्या आसपास ते आढळतात. इट फिक्सेस द कन्सिडरेबल क्वांटिटी ऑफ नायट्रोजन, दॅट इज 20 to 40 kg नायट्रोजन पर हेक्टर. तर एवढं त्या ठिकाणी नायट्रोजन फिक्सेशन ते करतात. इन नॉन लेग्युमिनस प्लांट्स सच ॲज सिरल्स, मिलेट्स, कॉटन, ऑइल सीड्स एक्सेट्रा. Then next is Anabaena. Anabaena azoli, असं त्याचं नाव आहे. इट इज अ genus of multicellular filamentous cyanobacteria that exist as plankton. म्हणजे अ, पाण्यामध्ये राहणाऱ्या वनस्पतींमध्ये हे आढळतात. त्यामध्ये अझोला हे प्लांट जे आहे ते एक्वॅटिक फर्न आहे. बघा इथे हे जे खाली कोपऱ्यामध्ये जे मला फोटोग्राफ दिसतोय ते अझोलाचा फोटोग्राफ आहे आणि त्याची जी पानं आहेत त्या पानाचं एका पानाचा ट्रान्सफर सेक्शन या ठिकाणी दाखवलेला आहे दुसऱ्या फोटोमध्ये, एक डायग्राम फॉर्म मध्ये. तर अझोला लिव्स कंटेनिंग कॅव्हिटीज दॅट आर फिल्ड विथ नायट्रोजन. हे जे पान आहे त्यामध्ये एअर कॅव्हिटी असते, ज्यामध्ये हवा भरलेली असते. त्या एअर कॅव्हिटीमध्ये जाऊन हे अनाबेना जे आहे त्या ठिकाणी राहतात. तर या ठिकाणी वर जी डायग्राम दाखवलेली किंवा फोटोग्राफ आहे तर फोटोग्राफमध्ये त्या ठिकाणी अनाबेनाचं स्ट्रक्चर जे आहे ते त्या ठिकाणी दिसतं. तर इट हॅज अ ability to fix nitrogen and they form symbiotic relationship with certain plants such as coralloid roots of cycas and Anthoceros thallus. It has some specialized and colorless cells. आता हा जो एक फिलामेंट दिसतो यामध्ये काही स्पेशलाइज्ड सेल दिसतात. ही आकाराने मोठी असणारी सेल दिसते किंवा इकडे एक छोटी सेल आहे आणि त्या कलरलेस आहेत किंवा त्यांना एक फेंट कलर त्या ठिकाणी दिसतो आपल्याला. बाकीच्या डार्कली कलर्ड सेल्स आहेत तर थोड्या त्या वेगळ्या दिसतात. सच सेल्स, डिफरंट सेल्स आर कॉल्ड हेटेरोसिस्ट्स अँड दे आर द साइट्स फॉर नायट्रोजन फिक्सेशन. ह्या सेल्स ज्या आहेत तिथे नायट्रोजनेज एन्झाईम्स ची निर्मिती होते आणि त्या सेल्सच्या मदतीने तिथे जे काही मेटाबॉलिझम घडून येतं तिथे नायट्रोजनचं फिक्सेशन म्हणजे त्याचं बघा आता हे अझोला जे प्लांट आहे हे ॲक्वॅटिक फर्न आहे. हे जे पाण्यावर तरंगताना दिसतंय बघा या फोटोग्राफमध्ये. तर अझोला इज अ फ्री फ्लोटिंग वॉटर फर्न, पाण्यावर तरंगणार आहे फर्न आहे, टेरिडोफायटाचा मेंबर आहे. अझोला प्लांट कन्सिस्ट ऑफ अ फ्लोटिंग रायझोम, म्हणजे त्याचं जे स्टेम आहे ते पाण्यामध्ये तरंगणारच आहे विथ स्मॉल ओव्हरलॅपिंग बाय लोब लिव्स अँड रूट्स. हे काही छोटे छोटे ओव्हरलॅपिंग असे बायलोब असे लिव्स त्यामध्ये दिसतात आणि त्यामध्ये रूट्स देखील आहेत. द लिफ शोज डॉर्सल अँड व्हेंट्रल लोब. पानांना दोन लोब आहेत, डॉर्सल म्हणजे वरच्या बाजूने असणार आणि खाली वेंट्रली लोकेटेड लोब. तर इन द डॉर्सल लोब, त्या डॉर्सल लोबमध्ये एअर स्पेसेस आहेत आणि त्या स्पेसेसमध्ये अनाबेना फिलामेंट्स आर प्रेझेंट इन द पॅरेन्कायमा टिश्यू. म्हणजे जे काही एअर स्पेसेस आहेत त्यांना त्या ज्या सेल्समध्ये त्या ठिकाणी दिसतात तर त्या एकूण टिश्यूला पॅरेन्कायमा टिश्यू म्हटलं जातं. तर त्यामध्ये हे अनाबेना आढळतात की जे नायट्रोजन फिक्सेशन करतात. अझोला कॅन बी युज्ड ॲज बायोफर्टिलायझर्स इन द राईस फील्ड. अझोला जे आहे की ज्याच्यामध्ये अनाबेना त्या ठिकाणी आढळतात त्यामुळे अझोलाचाच वापर त्या ठिकाणी बायोफर्टिलायझर म्हणून केला जातो. कारण अनाबेना शोज सिम्बायोटिक असोसिएशन विथ अझोला आणि अनाबेना नायट्रोजन फिक्सेशन करतात. म्हणजेच एका अर्थाने हे अझोला त्या ठिकाणी नायट्रोजन फिक्सेशन करण्यास मदत करतात. मग राईस फील्ड्स जे आहेत, भाताची शेती, त्यामध्ये पाण्याची गरज असते. तर तिथे जे पाणी असतं स्थिरावलेलं पाणी, तर त्यावर हे अझोला जर आपण त्या ठिकाणी वापरलं तर ते पाण्यावर मोठ्या प्रमाणात वाढतं आणि त्यामुळे नायट्रोजन फिक्सेशनची प्रक्रिया त्या ठिकाणी होते आणि नायट्रोजनची जी गरज आहे ती पिकाची त्या ठिकाणी पूर्ण केली जाते आणि मातीमध्ये देखील तो नायट्रोजन नंतर पुढच्या पिकासाठी अवेलेबल राहतो. नाव इन आवर कंट्री मेनी बायोफर्टिलायझर्स आर अवेलेबल इन मार्केट टू reduce the use of chemical fertilizers and thus the pollution also. हे बरेचसे बायोफर्टिलायझर्स आज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत की ज्याच्यामुळे आपण रासायनिक खतांचा वापर
हा कमी करू शकतो आणि त्याची समस्या देखील कमी होऊ शकते. आता पुढचा जो मुद्दा यात दिलेला आहे, बेनिफिट्स ऑफ बायोफर्टिलायझर्स. म्हणजे बायोफर्टिलायझरचे फायदे काय आहेत? तर फर्स्ट बेनिफिट इज लो कॉस्ट. म्हणजे अतिशय कमी खर्चिक ते आहेत. अँड दे कॅन बी यूज बाय मार्जिनल फार्मर्स. म्हणजे अतिशय म्हणजे कुठल्याही शेतकरी त्यांचं उत्पादन कमी आहे, आर्थिक दृष्ट्या ते जास्त सक्षम नाहीत, असे शेतकरी देखील सहजपणे बायोफर्टिलायझर्स विकत घेऊ शकतात, कारण त्यांच्या किमती कमी आहेत. देन दे आर फ्री फ्रॉम पोल्युशन हजार्ड्स. कुठल्याही प्रदूषणाची समस्या ह्या बायोफर्टिलायझर्समुळे निर्माण होत नाही. हा एक त्याचा फायदा आहे. देन नेक्स्ट बेनिफिट इज दे इन्क्रीज सॉइल फर्टिलिटी. मातीची सुपीकता वाढवणं हे फर्टिलायझरचं काम असतं आणि हे बायोफर्टिलायझर्स ते काम करतात. तर दिस इज अनदर बेनिफिट. Then next benefit is blue-green algae as biofertilizers secrete growth-promoting substances, organic acids, proteins, and vitamins also. म्हणजे along with uh, nitrogen, other nutrients like growth-promoting substances like hormones, organic acids, proteins, and vitamins are also uh, make available to the uh, crop plants by the blue-green algae. The next benefit is Azotobacter supply nitrogen and antibiotics in the soil. Azotobacter जे आहे ते नायट्रोजनचा सप्लाय जे करतात, त्याबरोबर अँटीबायोटिक्स देखील त्या ठिकाणी मातीमध्ये उपलब्ध करून देतात, ज्याच्यामुळे वनस्पतीला जे काही बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल किंवा फंगल इन्फेक्शन्स जर होणार असतील तर त्याच्यापासून त्यांचा बचाव होतो. That means they help in protection of plants from the pathogenic organisms. Then next benefit is biofertilizers increase physico-chemical properties of soil, like texture, structure, pH, water holding capacity of soil by providing nutrients and organic matter. म्हणजे मातीची जी काही सुपीकता वाढवणे, त्याचबरोबर ते मातीचं टेक्स्चर असेल, स्ट्रक्चर असेल, पीएच असेल, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी, तर हे सगळ्यामध्ये सुधारणा करण्याचं काम हे बायोफर्टिलायझर्स करतात.